मित्रांनो, तुम्ही जर एक युट्यूबर असाल आणि युट्यूबवरती तुम्ही चॅनल चालवत असाल आणि तुमची परिस्थिती एकदम म्हणजे चांगली नसेल, व्यवस्थित नसेल, कारण तुम्ही लॅपटॉप वगैरे खरेदी करू शकत नसेल आणि त्या लॅपटॉपवरती एकापेक्षा अधिक चॅनल ऑपरेट करू शकत नसाल, तर आज तुम्हाला मोबाईलवरती, एकाच मोबाईलवरती 2 चॅनल कसे चालवायचे, कसे ऑपरेट करायचे त्याची पूर्ण माहिती सविस्तर देणार आहे। त्याचे 3 महत्वाचे पॉइंट सांगणार आहे, ते तुम्ही लक्षपूर्वक ऐका आणि पूर्ण व्हिडिओ पाहाल तर तुम्हाला ते शिकायला भेटेल। तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्या अगोदर मी प्रकाश चव्हाण तुमचं स्वागत करतोय आपल्या मराठी चॅनल मराठी टेक्निकल प्रकाश चॅनलवरती। तर मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओला सर्वप्रथम लाईक करावं लागेल। लाईक केल्यानंतर शेअर करा आणि चॅनलला नवीन व्हिजिट करत असाल तर सबस्क्राईब करा। तर चला, तुम्हाला एकदम महत्वाची आणि सटीक सोप्या भाषेत माहिती देतो। तर पहिला जो सेटिंग आहे मित्रांनो, पहिला जो पॉइंट आहे, सेटिंग अथवा पॉइंट, तो तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता आणि ते तुम्ही तुमच्या पद्धतीने करू शकता। सर्वप्रथम तुमच्या मोबाईलच्या कुठल्याही ब्राउझरमध्ये जा, क्रोम ब्राउझर ओपन करा। क्रोम ब्राउझर ओपन केल्यानंतर युट्यूब सर्च करा। युट्यूब सर्च केल्यानंतर तुम्हाला राईट साईडवरती तुमचं जे चॅनलचं लोगो आहे तो ते दिसेल। त्या प्रोफाईलला टच केला। टच केल्यानंतर सेटिंग उपलब्ध होईल। सेटिंगमध्ये बघा तुम्ही तिथे स्विच अकाउंट आहे। स्विच अकाउंटला टच केल्यानंतर तुमचा जो दुसरा चॅनल आहे, तुमचे सगळे चॅनल लाईन वाईज दिसेल। तर तुम्हाला ज्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड करायचा आहे तर तो चॅनलला तिथे टच करा, म्हणजे तो चॅनल अप्लाय होईल। तर दुसरा जो महत्वाचा पॉइंट आहे मित्रांनो, तुम्ही जर प्ले स्टोअर मध्ये जाऊन युट्यूब स्टुडिओ डाउनलोड केलं नसेल तर ते महत्वाचं आहे। युट्यूब चालवण्यासाठी युट्यूब स्टुडिओ डाउनलोड करा आणि डाउनलोड केल्यानंतर तिथे आपल्या प्रोफाईलला टच करा। टच केल्यानंतर त्याच पद्धतीने तुमचे लाईन वाईज चॅनल दिसतील। लाईन वाईज चॅनल दिसल्यानंतर तुम्ही तिथे टच करा। टच केल्यानंतर तुमचे चॅनलचे सगळे लोगो दिसायला लागतील। तिथे तुम्हाला जो तुम्ही ब्राउझरमध्ये चॅनल अप्लाय केलेला आहे तोच चॅनल इथे सिलेक्ट करून तिथे टच करा, म्हणजे ते वायटी स्टुडिओमध्ये पण तोच चॅनल अप्लाय होईल आणि क्रोम ब्राउझरमध्ये तोच चॅनल अप्लाय होईल। त्याच्यानंतर आजच्या महत्वाच्या आणि एकदम खूप महत्वाच्या पॉइंटकडे वळूया। तिसरा जो पॉइंट आहे, तर ह्या पॉइंटला तुम्ही एकदम बारीक लक्ष घालून ऐका आणि ते बघा। स्क्रीनवरती तुम्हाला दिसेलच। मी व्हिडिओमध्ये माहिती देताना एक चांगलं तुम्हाला सोयीस्कर समजण्यासाठी मी स्क्रीन रेकॉर्डिंग पण तुम्हाला दाखवत असतो। तर स्क्रीन रेकॉर्डमध्ये बघा, तुमचा युट्यूब चॅनल ओपन करा। ओपन केल्यानंतर तुमचा राईट साईडवरती तुमच्या चॅनलचा लोगो दिसेल, तिथे टच करा। टच केल्यानंतर तुम्हाला त्याच पद्धतीने सेटिंग लाईन वाईज उपलब्ध झालेली आहे। ते उपलब्ध झालेल्या सेटिंगमध्ये तुमचा जो स्विच अकाउंट, तुमचं जे चॅनल तुम्ही अप्लाय केलेलं आहे ब्राउझरमध्ये युट्यूब स्टुडिओमध्ये, तोच तुमच्या युट्यूबमध्ये पण चॅनल सिलेक्ट करा आणि तो अप्लाय करा। ह्या तिन्ही सेटिंग झाल्यानंतर तुम्ही जो व्हिडिओ अपलोड कराल तो तुमचा सरळ त्याच ज्या चॅनलला तुम्ही अप्लाय केलेलं आहे त्याच चॅनलवरती तो व्हिडिओ अपलोड होईल आणि त्याच्यात तुम्ही सेटिंग वाईज तुमच्या डाटा वगैरे टाकायचा, तो टाकून तुम्ही अपलोड करू शकता। तर अशा पद्धतीने तुम्ही एकाच वेळेस 2 किंवा 2 पेक्षा अधिक चॅनल आपल्या मोबाईलने ऑपरेट करू शकता। तर मित्रांनो, आजची माहिती जर तुम्हाला चांगलीच आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा। लाईक केल्याने मला मोटिवेशन भेटतं आणि व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून सगळ्या मराठी भाषिक मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे आणि त्यांना तीही जाणीव झाली पाहिजे। आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज करून सबस्क्राईब करा। ऑल नोटिफिकेशन बेल दाबून त्याला ऑलवरती प्रेस करा, जेणेकरून माझा हा व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला भेटेल। तर चला, अशाच चांगल्या आणि खास व्हिडिओमध्ये तुम्हाला भेटतो मराठी व्हिडिओमध्ये। तोपर्यंत तुमचा निरोप घेतो। जय हिंद, जय महाराष्ट्र।